उपस्थित बंधू आणि भगिनी, मला आज एवढं सांगायचं आहे की आज आम्ही जे सावंतवाडीमध्ये जे उमेदवार उभे आहेत, अनेक उमेदवारांकडे गेलो, पण आम्हाला जसा पाहिजे तशा पद्धतीचा जो रिस्पॉन्स आहे तो रिस्पॉन्स आम्हाला अर्चनाताईंनी दिला. कारण सगळेच उमेदवार तसे आम्हाला इतर वेळी काही ना काही मदत करत असतात, नाही अशातला भाग नाही. कारण ज्यावेळी आपण जेवणाच्या ताटात बसतो त्यावेळी 10 पदार्थ असतात, पण त्यातला आवडीचा पदार्थ म्हणजेच अर्चना खारे, असं मला म्हणायला काही हरकत नाही. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे आम्हाला का वाटलं तर यांनी आम्हाला एक सहानुभूती दाखवली, सहकार्य दाखवलं. ठीक आहे, तुमची जी मेहनत करायची तयारी असेल तर तुम्ही करा, मी तुम्हाला सहकार्य करते. ही जी भावना आहे ही इतर पक्षाच्या उमेदवारांनी कुठेही दाखवलेली नाही. आम्ही बऱ्याच पक्षाच्या उमेदवारांकडे गेलो आणि त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, तर त्याने आम्हाला दुखवलं नाही. पण ठीक आहे, आज या उद्या या, आज या उद्या या असे करून दिवस ढकलले, परंतु आम्हाला अर्चनाताईंनी चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स दिला. आणि मग आम्ही ठरवलं की ठीक आहे, आपण जर प्रचार करायचा तर अर्चनाताईंचाच करायचा असं मला वाटलं, असं आम्हाला सर्वांना वाटलं. म्हणून आम्ही एक तर्फी निर्णय घेतला की आपण अर्चनाताईचाच प्रचार करावा. धन्यवाद. हो, अर्चनाताईंचं जे प्रचार करण्यासाठी आम्ही डोअर टू डोअर म्हणजे आमच्या जे परिचित, आमचे जेवढे आमच्या सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला या परिसरामध्ये जेवढे अपंग आहेत त्यांच्या घर टू घर आम्ही जाऊन त्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करणार आहोत की हे अर्चनाताईंना तुम्ही मतदान करा म्हणून. की कारण त्या एक नवीन चांगल्या धडाडीच्या कार्यकर्त्या आहेत आणि त्यांची जी विचारसरणी आहे ती चांगली आहे. म्हणजे आम्हाला जी पटली ती तशी सगळ्यांचीच विचारसरणी चांगली असते. उद्या जर समजा कोणतं होईल तर उलटा प्रश्न विचारू शकतो, आमची विचारसरणी असं नाहीये, पण आम्हाला त्यांची पटली म्हणून आम्ही ते त्यांना सांगणार आहे की अर्चनाताईंनाच तुम्ही मतदान करा म्हणून. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी